जेनझी नंतर आता जेन अल्फा देखील आपल्या समस्यांना वाचा फोडताना दिसत आहेत. शालेय विद्यार्थिनींनी रायगडमधील रस्त्यांची दुरवस्था दाखवलेली आहे. कर्जत कुंदिवडे रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. प्रवाशांसह शालेय विद्यार्थ्यांना याचा मोठा फटका बसतो. याच रस्त्यावरनं विद्यार्थिनींनी ग्राउंड रिपोर्ट सादर केला. आपण आज आलेलो आहोत कोंदुडे गावाच्या रस्त्यावर. तर आमची रिपोर्टर ज्योत्स्ना तुम्हाला ह्या रस्त्यांबद्दल काय सांगेल? तर मी सांगणार आहे आपल्या कोंदिवडे गावाच्या रस्त्याबद्दल. तर हा रस्ता जसं की द्रुतगती महामार्गासारखा आहे. अशा गाड्या जात आहेत तर त्यांच्या पोटातलं पाणीही सुद्धा हलत नाही. तर तुम्ही बघू शकता रस्ते कसे आहेत. तुम्ही बघू शकता. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे काहीच कळत नाहीये. तर आजची न्यूज इथे संपते. रिपोर्टर नेहा घारे सोबत कॅमेरामन मानसी पवार. धन्यवाद. धन्यवाद.